नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनल सौंदर्य डिझायनरमध्ये स्वागत आहे। आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे आरी वर्क जे केलेलं आहे त्याच्यावरती बहुतेक लेडीजला गळा स्टिच करता येत नाही, तर तो कसा गळा स्टिच करायचा तो मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते। मी हा पॅटर्न कट करून ठेवलेला आहे, गळा पण कट करून ठेवलेला आहे। अशा पद्धतीने हा इथे आपल्याला स्टिच करायचा आहे, तर तो कसा करायचा तो आजच्या व्हिडिओत आपण बघू। हा जो मी दाब लावलेला आहे या दाबाने इथे आपल्याला टिप टाकता येत नाही, त्यासाठी हा दाब काढून आरी वर्कसाठी सिंगल दाब जो भेटतो तो लावायचा। अशा प्रकारे सिंगल दाब असतो। हा दाब काढून ठेवायचा आणि हा दाब लावायचा मशीनला।
आहे.